नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सूरज कुंडले आणि आपण आपला आरोग्य आयुर्वेद या चॅनलमध्ये नेहमीप्रमाणेच भेटत आहोत. मित्रांनो, आजही आपण एक उत्तम आणि घरगुती उपाय आणलेला आहे की जो तुम्हाला नक्की तुमच्या आरोग्यासाठी मदत करेल. चॅनेलला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो करून घ्या आणि माहिती गरजू लोकांपर्यंत आपल्याला पोहोचू द्या. तर मित्रांनो, आज जो आपण उपाय आणलेला आहे तो कफा आणि कफाचे जे काही आजार असतात तर त्यासाठी उपयोगी पडतो. ज्या लोकांना दम्याचा त्रास आहे, छातीमध्ये कफ भरतो किंवा छाती भरते, सारखं घशामध्ये कफ येतो, कफ पडतो आणि खोकल्याची ढास लागते, अशा लोकांसाठी हा उपाय चांगला मदत करेल. बऱ्याच लोकांना हा कफाचा त्रास असतो. काही दही खाल्लं, काही आंबट खाल्लं किंवा काही अलर्जी असते आणि मग असा कफ व्हायला लागतो, छाती भरते, भरपूर कफ बाहेर पडतो, खोकला लागतो. तर अशा ह्या ओल्या खोकल्यासाठी आणि ओल्या कफासाठी काही ट्रीटमेंट मी सांगणार आहे. तर ही ट्रीटमेंट आहे ती आपल्याला घरगुती करायची आहे. अगदी सोपी आहे. तुम्ही एखादा पंप घेतल्यानंतर कसं बरं वाटतं तसंच ही छातीला केल्यानंतर खूप बरं वाटेल अशी ही ट्रीटमेंट आहे. मित्रांनो, यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे. अगदी घरगुती म्हणजे एरंडाचं तेल. एरंडाचं तेल बाजारातून तुम्हाला मिळू शकतं किंवा तुम्ही घरगुती बऱ्याच लोकांकडे असतं. तर असं एरंड तेल, त्याचबरोबर सैंधव मीठ आपल्याला लागणार आहे. तर हे एरंड तेल कोमट करायचं, म्हणजे थोडंसं गरम करायचं, त्यामध्ये सैंधव मीठ टाकून घ्यायचं. साधारणतः एक 4 चमचे तेल घेतलं तर त्यामध्ये 1-2 चिमट सैंधव मीठ असं टाकायचं. हे तेल चांगलं कोमट करायचं आणि थोडंसं कोमट झालं, शरीराला आपल्या सहन होईल इतपत झालं की ते दोन्ही बरकड्यांना आणि छातीला, पाठीला अशा ठिकाणी चोळायचं आणि साधारणतः एक 5 मिनिटं थांबून वाफ घ्यायची. गरम पाण्याची वाफ छातीला पूर्ण लागेल अशी उघड्या अंगाला वाफ घ्यायची. त्याच्यामुळे काय होईल तर तुमचा जो काही कफ छातीत साचलेला आहे तो सगळा बाहेर पडेल आणि कफ सुटून छाती मोकळी होईल आणि तुम्हाला जो काही छातीत दम भरतोय किंवा कफ भरतोय तो सगळा कमी झालेला दिसेल. तर अशा ज्या कफाच्या व्यक्तींना जो त्रास होतो त्यासाठी हा नक्की घरगुती उपाय आहे. ज्यांना दमा आहे, ज्यांना कफ आहे, ज्यांना छातीसारखी वारंवार भरते, सारखा उला खोकला असतो, अशा लोकांनी हे उपाय करून बघा. नक्की तुमची छाती सुंदर आणि छान होईल आणि वारंवार हे जे काही कफ असतो तो नक्की बाहेर पडेल. मित्रांनो, उपाय सोपा आहे. आवडल्यास चॅनेलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.